सो काल शनिवार होतो, काल पण सुट्टी आणि काल पण भाडा होता, पण कालचा भाडा कॅन्सल झाला. काल मालवणवरती सोडूचं होतं, सबस्क्रायबर होते मुंबईवरना. मंडळी फायनली जेवण झाला असा आमचा आणि आता तुमका दाखवतो आई सेलात ना काय घेऊन इली असा. आईकच माहिती काय घेऊन इली कारण तर कसे काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुमचा दिवस एकदम सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीने जाऊन दे. तर मंडळी आज रविवार असा आणि रविवारचं मी घराचकडे असते, तुमका सगळ्यांका माहिती असा. तर आज पण जोरदार पाऊस चालूच असा, आत्ता थोड्या वेळासाठी स्टॉप झालेलो असा. तर चला तुमका थोडंसं गाडीवर पण फिरवून आणते. आज बरेच दिवस मागच्या आठवड्यात तर गाडीवरती जाऊकच नाही होतं, पाणी बघू गेले तेवढंच. सो लेट्स गो, जाऊया. गाडी आपली वाट बघता, आपण जाऊचा भाड्याक. तर खय जाऊचा तुमका वाटेच सांगते जाता आता. सो लेट्स गो, जाऊया वरच्या घराकडे आणि भाड्याक निघाया. फायनली मंडळी आपण भाड्याक निघालो आणि जर भाडा बोललेलं आहे तर भाडा असा रेल्वे स्टेशनवरनं आमच्याच गावात परत घेऊन यायचा. तर मुंबईवरनं येतात आणि दुसरी गोष्ट तर घाईघाईत निघाले घराकडनं, कारण 15 मिनिटात गाडी येतली. ते कणकवलीवरनं जेव्हा निघाले तेव्हा त्यांनी मला फोन केल्यानी ये म्हणून, अगोदरच ठरलेला होता. तर लेट्स गो, जाऊया ते घेऊन आपल्या गावात येऊया, नंतर जेवचा बघूया. तर गाडी आली जनशताब्दी लेट येतात, टायमिंग चेंज वगैरे झालो असत, कारण मी आधी रेग्युलर गाडीवर नसते, त्याच्यामुळे माका पण माहिती नाही. तर त्याच्यामुळे असू शकता. आणि आता बरोबर मला वाटतं 2:40चं टायमिंग आहे गाडी यायचो. आपण पोचतो टायमिंगवरती, कारण आमका एक पोचाक काय 10-12 मिनिटच लागतात. तर त्यामुळे काही टेन्शन नाही, आपण जाऊ आणि गाडी येतली. सो काल शनिवार होतो, काल पण सुट्टी आणि काल पण भाडा होता, पण कालचा भाडा कॅन्सल झाला. काल मालवणवरती सोडूचं होतं, सबस्क्रायबर होते मुंबईवरना, पण त्यांनी पण अचानकच फोन केले, अगोदर सांगूक नाही होता. मग मी गेले झारापेक गॅस भरूक, तर त्याच्यामुळे गडबड झाली सगळी आणि भाडा माका चुकला. मी बोलले त्यांना एवढ्या वेळ थांबून राहणं पण शक्य नाही होतं नंतर. सो मग ते वाटतं दुसरी गाडी करून गेले. सो तुम्ही जर येत असतात तर अगोदर नक्कीच सांगा, म्हणजे कसं मी सगळे व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवाल. हल्ली आता रेग्युलर गाडीवरती नसते, त्याच्यामुळे अशी गडबड होऊ शकता. सो लेट्स गो, जाऊया पटपट. आणि मंडळी तुमका पाणी बोलावते येताना, तर हे बघा कुडामध्ये आम्ही जाऊ शकलो नाही. त्याचं कारण या असं हे मोळं दिसतं डाव्या साईडचं ना, या साईड सगळीकडे पाणी येतं पाऊस भरल्यानंतर. आणि इकडे पुढे एक मोरी असा, ही बघा ही पाण्याची मोरी बोलावते. तर या मोरीवरती येतं पाणी, त्याच्यामुळे मग आम्ही पुढे जाऊ शकलो नाही आणि रोड पण यासाठी खचूला, तुम्ही बघू शकताय. सो लेट्स गो, जाऊया पटपट आणि त्यांना घेऊन येऊया. आणि आई आणि आज सेलमध्ये गेली तर काहीतरी घेऊन येली, तर तुमका घराकडे गेल्यानंतर दाखवते. माका पण उत्सुकता लागली या बघूची. तर जाऊया पटपट. आणि म्हणजे गुलमोहरकडे पाणी येतं बोला होते ना, तर हैसरच तुम्ही बघू शकताय. बघा ऑलरेडी पाणी भरलेलं असा. तर रस्त्याच्या किती कडेक असा बघा एकदम. सो हैसर पाणी येतं लगेच जरा पाऊस पडलं तरी. तर त्याच्यामुळे इकडे सगळी गडबड जाता, मग पुढे योग मिळेना नाही. यात संपूर्ण भरलेला असता पावसामुळे. अजून पण पाणी असं थोडं थोडं तुम्ही बघू शकताय, कारण पाऊस चालू असता त्यामुळे गटर पण भरलेत. फायनली आपण स्टेशनकडे पोहोचलो आणि गेल्यानंतर 1-2 मिनिटात गाडी येली असा. आणि आज पण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती दिली आहे, कशी तरी जाणारी लागली आहे, कुठची ते माहीत नाही. तर आता आपले भाडेवाले त्या साईडनं चलत चलत येतले आणि त्याच्यानंतर आपण त्यांना घेऊन जायचा. आता वाट बघायची. एवढ्या रिक्षा पण नाहीत जास्त, आणि आता का पावसाळा हल्ली काय लोक जास्त येणत पण नाही किंवा रहदारी नसतात. सो ह्या असा आमचा स्टेशन कुडाळ. बघूया किती वाजता येतात. वाजलेत किती, 2:51 मिनिटं झालेत. किती वाजता घराकडे पोचतो बघूया आणि जाऊन नंतर जेवायचं मस्त. मंडळी घराकडे तर पोचलो आणि कसलो पाऊस येता बघा जोरदार. नशीब या पावसाच्या आधी मी घराकडे येईल. चप्पल आता रवान दे. कसलं येता बघा जोरदार. काळोखच केल्यान मग आई. नशीब मी इलेट टायमार. लाईट नाही हा मंडई, लाईट गेली. आता काय करतलो मंडई 3:30 वाजले घराकडे येईपर्यंत, तरी बरं येईल. आणि जा का सामान आणल्यानंतर ह्याच्यात भरून ठेवलेला, तर अगोदर जेवूया आणि नंतर तर सामान बघूया. काय नको नको, आधी जेवूया, मला भूक लागली. भूक लागते नाही तर वाजले किती, 3:20 झाले. चला जेवूया. त्यांका पण नाही घालू, त्यांका तरी घालूचा कार्यक्रम होताचे. चला नको कसलं बघत. आमचा सहकुटुंब बघती चल जेव कर. मी हातपाय धुवून येतय.
लगेच जोक बसूया. मी हात धुवून येते आधी. जेवण काय आज? अंड्याची ग्रेव्ही. अरे मंडई अंड्याची ग्रेव्ही असा तर जेव घ्यावा. आता जेवणच भेटते डायरेक्ट. आज भात आणि अंड्याची ग्रेव्ही. पाणी तापव. हातपाय धुवून येते, पाणी गरम कर. तर मंडळी फायनली जेवण झालं असा आमचा. आणि आता तुमका दाखवतो आई सेलात काय घेऊन इली असा. ते आईकच माहिती काय घेऊन इली, कारण मी यांका घेऊन इले कारण पाऊस पडत होतो भरपूर आणि मी गेले जरा सलूनात, त्याच्यामुळे सुरुवात खेसून करू. बारकी पिशवी. माका बघू गाग नाही तेव्हा काय होत आता. तर परत पण सेलात जाऊ शकतंय, मुदत वाढली असेलची. 26 तारीख. तर पहिली गोष्ट तुमका सांगतो सेल खयचा असा आणि मग या वस्तूंकडे जाऊया आम्ही. सेल खय आई? गुलमोहर हॉटेलकडे महालक्ष्मी हॉल 2 नंबर हॉल हा थैसर हा. थैसर असा कुडात गुलमोहर हॉटेलकडे, आणि म्हणजे सूर्या लॉज असा ना थैसरच करेक्ट. तर तुम्ही जाऊ शकताय. 2 नंबर हॉल मध्ये आहे. तर आई आज नेऊन सोडूचं कारण काय होतं, तर आज संपाची होती मुदत, म्हणजे 23 तारीख लास्ट होती, पण आता 26 तारीख पर्यंत वाढलं. तर तुम्ही पण जाऊन नक्की भेट देऊ शकताय. उद्या गाऊन येऊच्यात 500 रुपये 3. 500 रुपयाला 3 गाऊन स्वाते. ऐकलंय आम्ही सांगताना ऐकलेलंय, नक्की माहिती. एक एक वस्तू बघूया आता. एवढा काय काय घेऊन आलेत. बारके विषय वस्तू सुरुवात करी. बारक्या पिशव्यापासून चालू करूया चला. एक टॉप हा. एक टॉप असा तो घेतलेला दिव्याक. किंमत नाही सांगणं. हे एकदम स्वस्त 99 रुपये. हे दिव्याचेच असत, तुम्ही बघताय आता ते. आणि तो माझा होतं किती रुपये? हे पण तेच सेम 100 रुपये. हा 100 रुपये. अजून टॉवेल. एक टॉवेल घेतला ना मंडे. टॉवेल हा 200 रुपये. हे बघ, एकदम नरम आणि मस्त. तुम्ही बघू शकता एकदम मोठी सॉफ्ट आहे. असत आणि मस्त असत. मोठी आहे मोठी असत आणि एकदम नरमच. मस्त असत, नरम नरम सॉफ्ट एकदम. आतापर्यंत आम्ही 2 वेळा सेलात गेलो. मागच्या टाइम मी होते तेव्हा सेल वेगळं होतं जरा, हा. आणि ह्यो जरा वेगळा. तो खूप महाग होतो. हा वेलकम. पाय पुसणं. पाय पुसना. हे 250 रुपयात 2 ना. हो 250 रुपयात 2. आम्ही एक घेतला मग आता 125. आपण मस्त असं तुम्ही बघू शकता. पाय करायचं. आणि मंडई पावसान थैमान माचवलेला तुम्ही बघू शकता. कसलो पडता बघा जोरदार. पर ही पाय पुसणी हे बघ 100 रुपये 3. मंडई याच्यात काहीच वाईट नाही, तुम्ही बघू शकता. आता चतुर्थी जवळ येतात, तर चतुर्थीच्या टायमात वस्तूंचे रेट किती असतात तुमका माहितच असत आणि काय. एकदम घट्ट एकदम टाईट. आणि म्हणजे मी अंगणवाडी गाडीवरती घेतलेलं आहे ना, ते पण याच्यापेक्षा महाग होते. आणि ती लूज होती. ती लूज होती. ही तुम्ही बघू शकता एकदम घट्ट घट्ट असत. आणि कापड हे बघा, जाडी बघा, त्याच्यावर अंदाज काढा तुम्ही. आणि साडी तर इतके मस्त ना. 3-3 हजाराची 5,000ची साडी 3,000 रुपये साडी तर भारीच आहे. शालू आहेत सगळे, शालू टाईप साडी आहेत. मंडई हे 3 असत, 1 2 आणि 3. माका सगळ्यात ह्या वाढला. मी ह्याच्यासाठी म्हणून गेलेले खास पाय पुसण्यासाठी. चतुर्थीत एकदम कामाची असत, कारण तुमका माहितच असा चतुर्थीत आणि रहदारी असं पण खूप असतं. लोक आपल्या घराकडे येत या असतात. पिशवीत तुम्ही म्हणता काय ते खूप भरलेला, पण खूप नाही. एकच वस्तू असा. ब्लँकेट आहे. हे बघ, हे 1,000 3 आणि एक घेतलं तर 350 रुपये. हे बघ मस्त एकदम लोकरीचे भारी. दोन्ही साईडनं तसाच आहे. हा थंडी नाही लागायची. दोन्ही साईडनं तसाच आहे नरम. हे बघ. आणि बघा मोठी आहे 1,000 3 होती. मस्त असत. कोणतो बेड वगैरे असत तर जबरदस्त वरती हा. नाही. बेडशीट आहेत मोठे भारी. चटई मोठे चटई 600 रुपये 2 ना. मस्तच असत. तर चटई अशी ब्लँकेट आणि साडी आहे. साडी तर पॉवरफुल आहे. तर कोणा घ्यायचं असलं म्हणलं तर नक्की त्या ठिकाणावर जावा, व्हिजिट द्या आणि घेऊन बघा. आणि ब्लँकेट पण बघा किती मोठं. मस्त आहे, आवडला. आणि ह्या माका घेतल्या ना ब्लँकेट टॉवेल. आता बाबू संध्याकाळी सांगतो ना आपणाच पण आहे. आता बाबू एक घ्यायचं लागतं. कलर पण किती मस्त. आणि माका वाटतं इतक्या महिन्यातली आमची पहिली खरेदी असतील, नाहीतर आम्ही सहसा काय घेऊन जाणं नाही. आणि आज पण असंच म्हटलं जाऊया, कारण उद्याची लास्ट तारीख होती म्हणून आज गेलेलो. आज 23 तारीख आज आहे ना. आज 23. हो. हा मग आज जाणार संपला असतात. ही पाय पुसणीच सगळ्यात एक नंबर असेल. मस्त.
सो कशी वाटली ठेवू आहे. कशी वाटली आमची वस्तू कमेंट करून नक्की सांगा. मस्त आहेत ना. मस्त मंडळी वस्तू तर बघून झाले आणि पाऊस बघा जो मगाशी मी येले आणि जो चालू झालो आणि अजून थांबाक नाही अजिबात आणि एवढं बेकार पडता ना भैयानक. पाऊस बेकार नाही हा. पडांची परिस्थिती निर्माण झाली आहे ना ती परिस्थिती बेकार असा. कसलो पडता वा खाली सगळं पाणी असं तुमका सफेद सफेद दिसत असताला बघा एकदम जबरदस्त. नशीब मी इल्यानंतर स्टार्ट झालो. तर म्हणते असंच पाऊस चालू राहिलो तर गाडीवर काय जातले आणि आता गाडीवर जाऊन काय उपयोग पण नाही. खरं तर बाप्पा बोललेले गेलेच तर स्टँडरी जा म्हणान कारण हाली कोणाकच भेटक नाही. स्वप्नील दादा नाही काय नाही काका पण नाही दिसाक पण नाही. मी कुणाच्या दिशेकच जाऊ नाही भाड्याक. तर आजच गेले तो पण रेल्वे स्टेशनकडे त्याच्यामुळे त्या साईडीक जाऊचो काही संबंध जोग नाही. म्हटलं दुपारनंतर जातले संध्याकाळच्या टायमात पण तुम्ही बघलाय आता कसं चालू आहे जोरदार. तर बघूया आता कधीपर्यंत पडता जोरदार एकदम. सो वन डे तुम्ही पण नक्कीच त्या सेलमध्ये जावा व्हिजिट द्या लवकर संपायचो असा. तर आई आणि काय काय बघलं ना साडी तर मस्त असं मला सांगी होते तर नक्की फेरी मारून या. तर बाकी आता काय करूचं नाही आता मस्त लवकर ब्लॉग एडिट करायचो आज आणि आज आराम करायचो मस्त कारण उद्यापासून परत कामाची ड्युटी चालू जातली. काम आणि भाडा असतं तर संध्याकाळचं भाड्याक. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.